कोकणामध्ये जाणाऱ्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी आहे। कोकणामध्ये जाण्यासाठी शिवसेना एक्सप्रेस ही आता सोडली जाणार आहे। निलेश राणेंनी कोकणवासियांसाठी ही खास भेट दिली आहे। 12 सप्टेंबरला दादर कुडाळ शिवसेना एक्सप्रेस कोकणामध्ये जाणाऱ्या भाविकांसाठी सोडली जाणार आहे। शिवसेनेचे आमदार निलेश राणे यांनी कोकणवासियांना ही खास भेट दिली आहे। गणेशोत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात कोकणवासीय आपल्या गावी जात असतात आणि त्यांच्यासाठी शिवसेना एक्सप्रेसची सोय निलेश राणेंनी करून दिली आहे। यातून त्यांना मोफत प्रवास करता येणार आहे। 12 सप्टेंबरला दादर ते कुडाळ पर्यंत ही एक्सप्रेस धावणार आहे। तर 12 सप्टेंबरला ही एक्सप्रेस धावणार आहे। दादर ते कुडाळ अशी ही एक्सप्रेस असेल आणि या एक्सप्रेसमधून मोफत प्रवास करता येणार आहे। कोकणामध्ये जाणाऱ्यांसाठी शिवसेनेनं ही एक्सप्रेस सोडण्याचा निर्णय घेतला आहे।